तर आज मी तुम्हाला माझ्या पद्धतीचा सांबार बनवून दाखवणार आहे। तर हा सांबार तुम्ही मेंदू वडा, इडली सोबत देखील खाऊ शकता किंवा तुम्हाला जर कधी भाजी बनवायचा कंटाळा आला तर हा सांबार तुम्ही नुसतं भातासोबत देखील खाऊ शकता। तर आता हा सांबार कशा पद्धतीने बनवायचा हे आता आपण बघून घेऊयात आणि रेसिपी बनवायला सुरुवात करूयात। सर्वात प्रथम इथे ना मी तुरीची डाळ आणि मसूरची डाळ घेतली आहे। तर इथे मी पाव वाटी तुरीची डाळ आणि पाव वाटी मसूरची डाळ घेतली आहे आणि हे दोन्ही डाळी मी मिक्स करून स्वच्छ धुवून साधारण अर्धा तास मी पाण्यामध्ये भिजत ठेवली होती, म्हणजे ती लगेच शिजेल। हे बघा छान अशी भिजून निघाली आहे। तर आता सांबार बनवण्याच्या आधी ना आपल्याला डाळ आहे ना ही कुकरमधून शिजवून घ्यायची आहे। तर इथे मी एक लहान कुकर घेतलाय। आता याच्यामध्ये आपण ही भिजवलेली डाळ घालूयात। तर या पाण्यासकट डाळ घालायची आहे, कारण या पाण्यामध्येच आहे ना डाळीची पूर्ण चव उतरली आहे, त्यामुळे पाण्यासकट आपल्याला डाळ कुकरमध्ये घालायची आहे। आता याच्यामध्ये ना आपण अजून थोडंसं पाणी ओतूया। आता इथे साधारण ना मी 3 ग्लास पाणी ओतले, कारण सांबार आहे ना हा आपण पातळ बनवणार आहोत आणि सांबार असं पण पातळच असतं, त्यामुळे ते पाणी ना जास्त वापरायचं आहे। तर डाळ शिजताना ना पाणी थोडं जास्तच घालायचं आहे। तर इथे मी 4 ग्लास पाणी ओतले, कारण याच्यामध्येच ना आपल्याला काही भाज्या देखील शिजवून घ्यायच्या आहेत, त्यामुळे पाणी थोडंसं जास्त घालायचं। तर याच्यामध्ये ना आपण आता काही भाज्या घालूयात। तर सुरुवातीला इथे मी दुधी घेतलंय। दुधी ना इथे मी साल काढून याचे मोठे मोठे तुकडे करून घेतले। तर दुधी आता आपण याच्यामध्ये घालूयात। त्याच्यानंतर इथे लाल भोपळा घेतलाय, तो देखील साल काढून मी असे मोठे मोठे तुकडे करून घेतले। आता सांबार मध्ये ज्या भाज्या असतात ना त्याचे तुकडे असे मोठे मोठे असतात, त्यामुळे मी देखील असे मोठे मोठे पीस करून घेतले, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठे करू शकता। त्याच्यानंतर इथे मी एक टोमॅटो घेतलाय। टोमॅटो देखील मी असा मोठ्या आकारातच चिरून घेतलाय। त्याच्यानंतर इथे ना मी गाजर घेतलंय। तर गाजर देखील मी साल काढून असे मध्यम आकाराचे तुकडे करून घेतले। तर गाजर देखील आपण याच्यामध्ये घालूयात। याच्यामध्ये ना तुम्ही शेंग देखील घालू शकता, पण आता मला शेंग भेटली नाही। त्याच्यानंतर ना याच्यामध्ये आपण ही वांगी घालूयात। तर जी लांबट आकाराची वांगी आहेत ना जांभळ्या रंगाची, ती मी घेतली आहेत। तुम्हाला हवं तर तुम्ही कोणतीही वांगी घेऊ शकता। तर वांग्याचे देखील मी असे मोठे मोठे लांब तुकडे करून घेतले। तर आता ही सर्व वांगी आपण याच्यामध्ये घालूया। आता याच्यामध्ये आपण एक लहान आकाराचा उभा चिरलेला कांदा घालूयात। त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण चिंच घालूयात। तर साधारण इथे मी 1 इंच एवढा चिंचेचा तुकडा घेतलाय। चिंचामुळे ना छान सांबाराला आंबटपणा येतो, त्यामुळे तुम्ही चिंच नक्की वापरा। आता याच्यामध्ये ना आपण अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट घालूयात। आता ही आलं लसूणची पेस्ट आहे ना ही मी घरीच बनवली आहे, बाहेरची मी विकत कधीच आणत नाही, कारण त्याला ना एक वेगळा स्मेल येतो आणि ती कधी बनवलेली असते हे देखील आपल्याला माहिती नसतं। त्यामुळे घरी फ्रेश बनवायची तर ती जास्तीत जास्त काळ कशा प्रकारे टिकवायची हे देखील मी त्या रेसिपीमध्ये सांगितलेलं आहे। ते आलं लसूणच्या रेसिपीची लिंक आहे ना मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देत आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की चेक करा की आलं लसूणची पेस्ट मी कशा प्रकारे बनवली आहे आणि ती जास्तीत जास्त काळ कशी टिकवायची हे देखील सांगितलेलं आहे। त्याच्यानंतर ना इथे मी हा एव्हरेस्टचा सांबार मसाला घेतलाय, तर हा देखील आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे। तर साधारण आपण याच्यामध्ये 1 चमचा हा सांबार मसाला घालूयात। त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण आपल्या तिखटाच्या आवडीनुसार लाल तिखट घालूयात। तर इथे मी साधारण 1.5 चमचा लाल तिखट वापरते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त देखील वापरू शकता। आता याच्यामध्ये ना आपण पाव चमचा हळद घालूयात। आता आपण हे ना सर्व साहित्य व्यवस्थित डाळीमध्ये मिक्स करून घेऊयात। आणि याच्यामध्ये ना तुम्ही शेंग देखील वापरू शकता, पण आता शेंग आहे ना जरा महाग असल्यामुळे मार्केटमध्ये सहजासहज मिळत नाही। जर तुम्हाला मिळाले तर तुम्ही शेंग देखील नक्की वापरा। आता आपण ना सर्व एकजीव करून झाल्यानंतर आपण कुकरला झाकण लावूयात। आता आपण कुकर ना गॅसवरती ठेवून आपण या कुकरला फास्ट गॅसवरती 3 ते 4 शिट्या काढून घेऊया, म्हणजे डाळ देखील व्यवस्थित शिजेल आणि भाज्या देखील व्यवस्थित शिजल्या जातील। तर आता 3 शिट्या काढल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे आपली डाळ देखील व्यवस्थित शिजली आहे आणि भाज्या देखील व्यवस्थित शिजल्या आहेत। तर आता इथे आपली डाळ शिजल्यानंतर आपण ही डाळ आहे ना आता फोडणीला घालून घेऊयात। आता इथे फोडणीसाठी ना मी इथे भांडं घेतलंय आणि या भांड्यामध्ये ना मी 1 मोठा चमचा तेल गरम करून घेतलंय। आता तेल आपलं हलकंसं गरम झालं ना हे गॅस मीडियम करायचं आहे। आता याच्यामध्ये ना आपण लहान अर्धा चमचा राई घालूयात। त्याच्यानंतर जिरं घालूयात।
त्याच्यानंतर ना याच्यामध्ये आपण 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घालूयात. आता इथे आपली फोडणी व्यवस्थित तडतडली ना की याच्यामध्ये आपण डाळ फोडणीला घालूयात. आता आपण यांना व्यवस्थित ढवळून घेऊयात. आता हे सांबाराने मला थोडंसं घट्ट वाटतंय, तर याच्यामध्ये मी अजून 1 ग्लास पाणी ओतते. तुम्हाला जसं घट्ट किंवा पातळ हवं असेल ना तुम्ही त्या हिशोबाने याच्यामध्ये पाणी ओता, पण मला तर असं पातळ आवडतं म्हणून मी थोडं जास्त पाणी ओतलंय. आणि शिजल्यानंतर आहे ना अजून थोडंसं घट्ट होईल म्हणून मी सुरुवातीलाच थोडं जास्त पाणी ओतलंय. आता पाणी ओतल्यानंतर ना याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात. आता हे जे सांबार आपण बनवलंय ना हे तुम्ही इडली किंवा मेंदू वडा सोबत देखील खाऊ शकता, किंवा जर तुम्हाला कधी भाजी बनवायचा कंटाळा आला ना तर तुम्ही हे सांबार आहे ना भातासोबत देखील खाऊ शकता. भातासोबत देखील खूप छान लागतं, त्यामुळे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. हे सांबार आहे ना हे मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने बनवून दाखवलंय आणि हे तितकंच टेस्टी लागतं, जसं आपण हॉटेलमध्ये खातो ना तसंच लागतं. पण पद्धत मी तुम्हाला अगदी साधी सोपी दाखवली आहे म्हणजे कोणी सहज बनवू शकेल. आणि चिंचामुळे ना मस्त असा आंबटपणा येतो सांबाराला, त्यामुळे चिंच देखील नक्की वापरा. तर आता मीठ घातल्यानंतर ना हे आपण असं व्यवस्थित ढवळून घेतलंय. आता एक साधारण आपण ना 4 ते 5 मिनिटं मीडियम गॅसवरती आपण हे सांबार ना व्यवस्थित उकळून घेऊया. आता हे सांबार आहे ना उकळत असताना याच्यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात, म्हणजे कोथिंबीरची देखील चव या सांबारामध्ये उतरेल. तर आता इथे आपलं सांबार आहे ना हे व्यवस्थित मी उकळवून घेतलंय, मस्त शेला मी उकळी काढून घेतली आहे. तर आता इथे आपलं सांबार हे तयार झालंय. आता आपण गॅस बंद करूयात आणि सांबार आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. अशा प्रकारे इथे आपला अगदी चमचमीत असा सांबार तयार झालेला आहे. तुम्ही देखील अशा पद्धतीने हा सांबार नक्की घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका की तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली. आणि नेहमीप्रमाणे आजच्या आपल्या रेसिपीला जास्तीत जास्त लाईक आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका.